किती बघतस माझ्याकडे डोळे फाडून? हा, औषध जवळ बघतो नाही तर काय तुझ्याकडे? पाण्याची बॉटल आणू गेलंय, ताट्यात 2 हलव्याचे तुकडे होते, एक तुकडं कोणी गायब केलो? माका माहिती आहे तूच केलं असतलस. काय म्हणतोस? खराच औषध जवळ ऑइल पेंट कलर हा? एकदा लागलो जाऊचो नाय. काय गो? मी तुमका एक व्यायाम सांगतले ना, तो तुम्ही करा. सांग. मान खालीवर अशी करा. अशी अशी करू नको, कित्या? नाहीतर तुमची मान फ्रॅक्चर होतली. कशी काय? जी मी तुमका कामा सांगते ना, कपडे धुक तेव्हा अशी अशीच करा. अशी अशी करू नको. लादी पुस्तक सांगायला काय, पण अशी अशीच करा. अशी अशी करू नको, नाहीतर मग ही सळी तुमच्या मानेरच घालतलय आणि मग माझी मान फ्रॅक्चर जातली. खाल्लंस ना 8-10 गुलाबजाम? सांगलेले तुका नको खाऊ म्हणून. फुकटचे मिळाले म्हणून त्या पांडग्याच्या लग्नात दाबून दाबून खाल्लंस. आता वाढलंस तुला डायबिटीस. आता दिसतलेच 1K2, 2K3, 3K4. ऐकायचंच नाही ना माझा. फुकट मिळाला सगळ्यांच्या लग्नात जाऊन जिलेब्या बिलेब्या दाबत राहतस. घे आता.